दैनिक कोकणचा लाईव्हचा आता 12 वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. म्हणता म्हणता 12 वर्षे गेली, परंतु ह्या 12 वर्षाच्या कालावधीत सिंधुदुर्ग लाईव्हने कोकण साधने दोडामार्ग तालुक्यातील किंवा एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अक्षरशः घराघरात प्रत्येकाच्या हृदयात आणि प्रत्येकाच्या मनात तो बनलेला आहे आणि त्यांनी घराघरात प्रवेश केलेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे कोकणचा लाईव्ह हे इतर वृत्तपत्रापेक्षा डिजिटल असू दे किंवा प्रिंट मीडिया असू द्या, त्याने सगळ्या स्तरावरचे विषय हाताळलेले आहे. मग सामाजिक असू दे, शैक्षणिक असू दे, महिलांसाठी असू दे, उद्योजकासाठी असू दे, उद्योगासाठी असू दे, राजकारण असू दे, समाजकारण असू दे, सर्व क्षेत्रात त्यांना आपलं ठसा उपडवलेला आहे. आणि म्हणून या 12 वर्षाच्या कालावधीत प्रत्येकाला असं वाटतं 12 वर्ष कधीच गेली आणि कोकणचा लाईव्हने आमच्या हृदयात कधी प्रवेश केला आणि तो आमचा एकमेव ठरला हे आपल्याला पण कळून आलेलं नाही. त्यामुळे त्या 12 वर्षी कोकण साधनेला मी भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचे संपादक संदीपराव देसाई साहेब, त्यांचे सगळे सहकारी यांना पण मी शुभेच्छा देतो. आणि कोकण साईड लाईव्हने त्याच्यापुढे सगळ्या स्तरावरचे राजकारण तर प्रत्येक मीडियावाल्याकडे असतं, परंतु सामाजिक स्वरूपाच्या दृष्टीने प्रत्येक समाजाच्या घटकासाठी एक चांगली वृत्तपत्र ठरणारं ठरवले. आणि म्हणून त्यांनी जागृतीला राहून सामाजिक विषयाकडे लक्ष देऊन, शैक्षणिक विषयाकडे लक्ष देऊन, महिलांसाठी विषयाकडे लक्ष देऊन ते वेगवेगळ्या थरावरची भक्कम अशी बातमी त्यांनी प्रदर्शित करावी आणि आपलं नाव असं उज्ज्वल करावं आणि प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण करावं. मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.